गुड मॉर्निंग फ्रेंड, टुडे आई डिस्कस अबाउट द न्यू टॉपिक दैट इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. हा आपल्याला सीईटीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असलेला चॅप्टर आपण इथे डिस्कस होते. मिनिमम 3 or 4 क्वेश्चन आस्किंग आस्क ऑन दॅट टॉपिक दॅट इज इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन अँड एसी करंट. एसी हा त्याचा पुढचा पार्ट आहे. तर मग आपण वेळ वायला घालवता हे चॅप्टरला लगेच सुरुवात करूयात. तर या चॅप्टरमध्ये पहिली टर्म जी आहे दॅट इज अ मॅग्नेटिक फ्लक्स. द टोटल नंबर ऑफ मॅग्नेटिक लाईन्स पासिंग पर युनिट एरिया पासिंग नॉर्मली थ्रू ए सरफेस एरिया कॉल्ड एज ए मॅग्नेटिक फ्लक्स. टोटल नंबर ऑफ मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स पासिंग नॉर्मली थ्रू अ सरफेस एरिया कॉल्ड एज मॅग्नेटिक फ्लक्स. तर आपण मॅग्नेटिक फ्लक्स असं म्हणतो. ओके, ऑलरेडी लास्ट चॅप्टरमध्ये आपण ही डेफिनेशन बघितली होती. मॅग्नेटिक फ्लक्स इज टोटल नंबर ऑफ मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स पासिंग नॉर्मली थ्रू ए सरफेस एरिया कॉल्ड एज ए मॅग्नेटिक फ्लक्स दॅट इज अ फाय मग फाय इज इक्वल टू बी बार डॉट ए बार. जस्ट वी इमॅजिन दॅट दिस इज अ सरफेस. ओके, आपण हा एक सरफेस घेतला. द एरिया वेक्टर ऑफ दिस सरफेस दिस इज डी ए आणि इकडे आपली एक मॅग्नेटिक फील्ड लाईन्स बाहेर पडते दॅट इज अ बी वेक्टर. द वन मधला अँगल आपण जर थीटा जर घेतलं. ओके, तर फ्लक्स मिळेल तुम्हाला दॅट इज अ डॉट प्रॉडक्ट ऑफ मॅग्नेटिक फील्ड इन टू सरफेस एरिया दॅट इज डी ए बार और ए बार तुम्ही घेतला तरी काय अडचण नाही. ओके, सो दिस इज ए बार. इफ यू रिमूव्ह दिस डॉट प्रोडक्ट देन फाय इज इक्वल टू बी ए कॉस थीटा. को थीटा इज अ कोसाईन अँगल बिटवीन मॅग्नेटिक फील्ड अँड एरिया वेक्टर. तर या दोघांमधला काय कोसाईन अँगल आहे. ओके, सर याचं जर आपण एसआय युनिट जर फाईंड आउट जर केलं एसआय युनिट ऑफ इट इज स्केलर क्वांटिटी. फाय इज स्केलर क्वांटिटी. एसआय युनिट ऑडिट तुम्हाला माहिती आहे. एसआय युनिट ऑफ फाय इज वेबर और टेस्ला इंटू मीटर स्क्वेअर और न्यूटन मीटर पर एम्पियर. ओके, सो दीज आर द नंबर ऑफ वेज वी कॅन फाइंड आउट द मॅग्नेटिक फ्लक्स. मॅग्नेटिक फ्लक्स इज व्हेरी इम्पॉर्टंट टर्म टू अंडरस्टँड द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. बघा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या अगोदर आपण जर पाठीमागचं मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिकल किंवा मॅग्नेटिझम ही चॅप्टर जर विचारात जर घेतलं तर आपण त्या चॅप्टरमध्ये एक फेनॉमिना होता, ओरिस्टेड एक्सपेरिमेंट होता. ओरिस्टेड एक्सपेरिमेंटमध्ये आपण काय बघत होतो तर आपण जर एखादा कंडक्टर जर घेतला आणि त्या कंडक्टरमधून जर करंट जर पास जर केलं तर त्या करंटमध्ये कंडक्टरमध्ये जे करंट पास होत आहे त्याच्या सराउंडिंगला काय तयार होते मॅग्नेटिक फील्ड मिळते. म्हणजेच मॅग्नेटिक फील्ड कशामुळे मिळते तर कंडक्टरमधून ज्यावेळेस इलेक्ट्रिक करंट पास होतो त्यावेळी त्याच्या सराउंडिंगला मॅग्नेटिक फील्ड मिळते. मग सायंटिस्टच्या असं डोक्यात आलं की आपण हा फेनॉमिना रिव्हर्स करता येईल का. रिव्हर्स म्हणजे काय तर मॅग्नेटिक फील्डमुळे आपल्याला जर इलेक्ट्रिक करंट मिळाला तर. ओके, मग हा जो एक्सपेरिमेंट जो आहे मॅग्नेटिक फील्डमुळे आपल्याला इलेक्ट्रिक करंट मिळतो तो करंट म्हणजे तोच फेनॉमिना जो आहे दिस फेनॉमिना इज रिलेटेड टू द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. मग त्यावेळेचे हेनरीज किंवा फॅरडेज ह्यासारखी सायंटिस्ट जी होती त्यांनी हा रिव्हर्स फेनॉमिना केला. मग त्यांनी काय घेतली, कॉईल घेतली आणि या कॉईलच्या सराउंडिंगला मॅग्नेटिक फ्लक्स जो आहे तो काय केला चेंज केला. ज्यावेळेस हा मॅग्नेटिक फ्लक्स अराउंड द कॉईल ज्यावेळेस चेंज होतो त्यावेळेस त्या कॉईलमधून इलेक्ट्रिक करंट पास होतो अँड दिस फेनॉमिना इज कॉल्ड एज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. त्यालाच आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन असं म्हणतो. ओके, सो वी सिम्पली से दॅट व्हेनेव्हर देअर इज चेंज इन मॅग्नेटिक फ्लक्स दिस मॅग्नेटिक फ्लक्स अराउंड द कॉईल देन EMF इज जनरेटेड इन द कॉईल. त्यावेळेस त्या कॉईलमध्ये EMF काय होतो जनरेट होतो. ओके, आणि हाच फेनॉमिना जो आहे ओके तो फॅरडेने एक्सप्लेन केला दॅट इज द जनरेशन ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन वेन द मॅग्नेटिक फ्लक्स चेंजेस अराउंड द कॉईल. ओके,
दिस फेनोमिना इज कॉल्ड एज ए इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन तेला तपक हो तो इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन असमंदो आता इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन में सर्वात महत्त्वाची जी टर्म जी आहे ओके दैट इज अ इलेक्ट्रोमैग्नेटिक मैग्नेटिक फ्लक्स इज इम्पॉर्टंट त्याच्यानंतर जो महत्त्वाचा जो लॉज आहे दैट इज हाउ टू फाइंड आउट द ईएमएफ अराउंड द कॉइल त्या कॉइलच्या भोवती किंवा कॉइलवरती मिळणारी आपल्याला ईएमएफ इलेक्ट्रोमोटिव फोर्स ओके किंवा इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन जे आपल्याला मिळतं ते आपण कशा पद्धतीने फाइंड आउट करू शकतो तिला ईएमएफ तिला इंड्यूस करंट तिला इंड्यूस ईएमएफ कशा पद्धतीने फाइंड आउट करू शकतो ते आपण याच्यामध्ये बघणार दॅट इज अ फॅरडेज लॉ फॅरडेज लॉ तर फॅरडेचे टू लॉज आहे ओके दॅट इज फर्स्ट लॉ मध्ये काय म्हणतो बघा फॅरडे व्हेनेवर देअर इज चेंज इन मॅग्नेटिक फील्ड ओके Whenever there is change in magnetic flux associated with the coil, EMF is induced in the coil. म्हणजेच आपण एखाद्या कॉईलच्या सराउंडिंगला मॅग्नेटिक फ्लक्स जर चेंज केला तर त्या कॉईलमध्ये इंड्यूस EMF क्रिएट होतो ओके सो वी सिम्पली रिटन एज whenever there is change in magnetic flux associated with the coil EMF induce in the coil तर त्या कॉईलमध्ये EMF काय होतो इंड्यूस होतो ओके इंड्यूस इन द कॉईल नाउ दिस इज द फर्स्ट लॉ म्हणजेच काय एखाद्या कॉईलच्या सराउंडिंगला आपण जर मॅग्नेटिक फ्लक्स चेंज केला तर त्या कॉईलमध्ये EMF इंड्यूस होतो पण व्हॉट इज द मॅग्निट्यूड ऑफ दिस इंड्यूस EMF इज फाइंड आउट द फॅरडे सेकंड लॉ व्हॉट इज द सेकंड लॉ द मॅग्निट्यूड ऑफ मॅग्नेटिक इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन ओके माझा हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन EMF जो तयार झाला त्याची मॅग्निट्यूड जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर ते आपल्याला फॅरडेच्या सेकंड लॉ वरून समजतं व्हॉट इज द मॅग्निट्यूड ऑफ दिस EMF मॅग्निट्यूड ऑफ इंड्यूस EMF is directly proportional to the magnitude of induced EMF is directly proportional to the rate of change of magnetic flux ओके तर मॅग्नेटिक फ्लक्स ज्या रेटनुसार चेंज होईल म्हणजे जेवढा जास्त तो चेंज होईल टाइमनुसार तेवढं तुम्हाला त्याचं मॅग्नेट्यूड इंड्यूस EMFचं मॅग्नेट्यूड कसं मिळेल तर लार्ज मिळेल दॅट मीन्स EMF इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द रेट ऑफ चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स ओके इफ यू रिमूव्ह दिस प्रोसेस ऍड सो दिस d-d5/dt आता मी हे इथं निगेटिव्ह साईन जे टाकलं आहे अकॉर्डिंग टू लेन्स लॉ लेन्सने त्याची डिरेक्शन सांगितली की मॅग्नेटिक फ्लक्स जो आहे तो जिथे इंड्यूस EMF क्रिएट झाला तो इंड्यूस EMF त्या मॅग्नेटिक फ्लक्सलाच काय करतो ऑपोजिशन क्रिएट करत असतो म्हणून इथं काय येतं निगेटिव्ह साईन येतं ओके सो ऑलरेडी वी नो दॅट इज अ फ्लक्स इज बी इन टू ए सो वी सिम्पली से दॅट इज ई इज इक्वल टू मायनस मॅग्नेट्यूडमध्येच घेतलं तर d/dt into B into A. Okay? Where theta is 0 degree, that is B and A in a same direction. So this is the value of magnetic induced EMF, that is E is equal to d phi/dt, that is dPa/dt. B is the magnetic field intensity and A is the एरिया वेक्टर तर एक आहे एरिया वेक्टर इथं जर आपण एन नंबर्स ऑफ टर्न जर घेतले एन नंबर्स ऑफ टर्न
तर n नंबर ऑफ टर्न और n नंबर ऑफ टर्न्स टर्न्स देन इज इक्वल टू डी फाय अपॉन डी टी इज इक्वल टू n इंटू फाय टू मैनस फाय वन अपॉन डेल्टा टी अशा पद्धति राइट करू शकतो किंवा ए इज इक्वल टू फाय टू दैट इज n इंटू इन ब्रैकेट बी टू मैनस बी वन इंटू ए अपॉन डेल्टा टी. ओके सो दिस इज अ सिंपल फेनोमिना रिलेटेड अबाउट नंबर ऑफ इक्वेशन रिलेटेड अबाउट द इंड्यूस ई एम एफ. आता बघा आपण जर इंड्यूस ई एम एफ जर फाइंड आउट जर केला तर आपल्याला इथं इंड्यूस करंट पण फाइंड आउट करता येईल. तर आपण इंड्यूस करंटकडे जाऊया. इंड्यूस करंट मध्ये इंड्यूस करंट काय आहे बघा दॅट इज इंड्यूस करंट इंड्यूस करंट इंड्यूस करंट सो इंड्यूस करंट आय इज इक्वल टू ई अपॉन आर सो दॅट इज एन अपॉन आर इंटू डी फाय अपॉन डी टी. ओके सो ई अपॉन अकॉर्डिंग टू ओम्स लॉ E is equal to, or V is equal to IR, V is a EMF, so E upon R, so N number of times upon R into D phi upon DT. Next, induced charge, or the induced charge, so simple, that is, I is equal to DQ upon DT, so DQ is equal to, that implies, DQ is equal to I into DT, so I is n upon r into d phi upon dt into dt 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 get cancelled so into charge delta q is equal to n upon r into d phi. Okay so this is the phenomena related about the induced charge induced current and induced emf so minus d phi upon dt. So this is a essential important phenomena. याच्यानंतर महत्त्वाची टर्म आपल्याला पुढे डिस्कस करायची दॅट इज अ सेल्फ इंडक्टन्स. का बघायचं आता सेल्फ इंडक्टन्स बरोबर सेल्फ इंडक्टन्स काय टर्म ती आपण इथं समजून घेऊया. व्हॉट इज मीन बाय द सेल्फ इंडक्टन्स सेल्फ इंडक्टन्स सेल्फ इंडक्टन्स काय ते समजून घे. आता आपण एक सर्किट घेतलं याच्यामध्ये एक इंडक्टर घेतला कॉईल घेतली आपण इथं ए सी करंट घेतला आणि हा करंट आपण ह्या कॉईलमधून पास केला सपोज. आता ज्यावेळेस हा करंट आपण पास करतो आणि हा करंट जर टाईमनुसार जर चेंज जर झाला तर ह्या कॉईलच्या सराउंडिंगला काय तयार होईल मॅग्नेटिक फील्ड फ्लक्स काय होईल चेंज होईल आणि हा मॅग्नेटिक फ्लक्स जो आहे तो ह्या कॉईलमध्ये काय करत ई एम एफ जनरेट करत. परत एक सांगतोय वेन द इलेक्ट्रिक करंट पासिंग थ्रू अ कॉईल ऑर अँड चेंज द मॅग्नेटिक फ्लक्स लिंक इन द कॉईल इज ऑल्सो चेंज अँड दिस मॅग्नेटिक फ्लक्स ऑर चेंज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स is produce the EMF on this coil. This is called, this phenomena is called as a self-inductance. This is denoted by the N. Baga, apan jar hya coil madun current jar change kela, current constant no kai, current kaya will find time nusar, change jar zala, tar hya coil bauti magnetic flux zai, to kaya will link will, and to magnetic flux jar link jar zala, तर ह्या कॉईल भोवती काय तयार होते कॉईल कॉईलच्या दोन्ही पॉईंटला किंवा कॉईलच्या सराउंडिंगला ई एम एफ जनरेट होतो. दिस ई एम एफ इज कॉल्ड एज अ सेल्फ दिस फेनॉमिना इज कॉल्ड एज अ सेल्फ इंडक्शन इंडक्टन्स त्यालाच पण बॅक ई एम एफ असंही म्हणतो. काय म्हणतो बॅक ई एम एफ. सो हाऊ टू फाइंड आउट द फॉर्म्युला फॉर द सेल्फ इंडक्टन्स एल. सो हियर सिंपल दॅट इज मॅग्नेटिक फ्लक्स जो मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होते तो टोटली कशावर डिपेंड्स आहे
the change of current would still be entered. So magnetic flux is directly proportional to the current. If you remove this parenthesis I and the constant, this constant is L into I. And this L is called as a self inductance, where L is called self inductance. Ela samjha tha? Self inductance, coefficient of self inductance. Coefficient of self inductance. Self inductance. Okay. Other upon then self inductance find out katani. N numbers of turns are considered are kele. Tar aplyala L cha formula mil, that is N phi upon I. N phi upon I. So SI unit of L is Weber per ampere. Is Weber per ampere, and this Weber per ampere is called as Henry. Is called as Henry, or ohm second is another unit of this self inductance. अपन कहीं इक्वेशन सेल्फ इंडक्टन्स बद्दल मध्ये घेऊ शकतो. मग आपले जर इक्वेशन जनरेट करायचं असेल सेल्फ इंडक्टन्स साठी, तर आपले ईएमएफ माहिती आहे. ई इज इक्वल टू डी फाय अपॉन डी डी फॉर एन नंबर्स ऑफ टर्न्स, एन इनटू डी फाय अपॉन डी डी ऍट अगेन्स द मॅग्निट्यूड फॉर्म. ओके, सो एन डी फाय अपॉन डी डी, डी फाय अपॉन डी डी. सो इफ यू सबस्टिट्यूट दिस वैल्यू इन दॅट इक्वेशन, सो वी गेट एल इनटू di upon dt. Okay, if we substitute the value of phi, that is phi is equal to L I upon N, then N N will be get cancelled, then L into di upon dt, and in terms of equation, not magnitude, so minus L into di upon dt. This is a general equation of induced EMF. Now, we find another phenomenon. Another one equation for that is the application of self inductance. Mata self inductance apan jar application jar baghile tar baryach tikani apan self inductance find out karu shakto. Application of self inductance, application of L. Tar baka apan circular coil jar ghetli, circular coil. Tar circular coil sathi aplyala magnetic field mahit aahe. Magnetic field mahit aahe aplyala mu naught N I upon 2R. N is the number of turns, I is the current. Capital N get told us me. Mu naught N I upon twice R. Adha baka. Aapne formula self inductance L is equal to N phi magnitude form upon I. So N into B into A. Okay. Upon I plus magnetic field into area vectors. So L is equal to N A upon I into magnetic field is B, mu naught N I upon 2R. So II will be get cancelled. So self inductance for circular coil, mu naught N square A upon 2R. Now second part, solenoid give you. Solenoid. तर सॉलिनॉइडमध्ये तुम्हाला माहिती आहे मॅग्नेटिक फील्ड किती असते. तर मॅग्नेटिक फील्ड असेल बी इज इक्वल टू म्यू नॉट एन आय, स्मॉल एन इज अ नंबर ऑफ टर्न्स पर युनिट लेंथ. सो म्यू नॉट एन आय अपॉन एल, दिस इज अ टोटल मॅग्नेटिक फील्ड फॉर सॉलिनॉइड. आता आपण जर इथं सेल्फ इंडक्टन्स जर फाइंड आउट केला, तर सेल्फ इंडक्टन्स मिळेल आपल्याला, दॅट इज एल इज इक्वल टू, एल इज इक्वल टू एन फाय अपॉन आय. So N upon I into mu naught N I upon L. So II will be get cancelled. So self inductance for solenoid is equal to, L is equal to mu naught N square into mu naught N square upon L. Okay, solenoid, mu naught N is magnetic field. I think it area wrong. I recognize this equation one more times. Phi is N B A upon I. So A is, if you substitute N A
upon I into B. B is mu naught N I upon N. So I will be get cancelled. So required equation mu naught N square A upon N. So this is the self inductance for the solenoid. Similarly, we can find out the toroid. Toroid sati apan find out kar sakte. Toroid self inductance for toroid. Toroid mein 90 field mein apne mu naught N I, that is mu naught capital N I upon 2 pi r, where small n is a number of turns per circumference. So L is equal to self inductance N phi upon I, so N B A upon I. Now substitute value of B, so N A upon I into B is mu naught N I upon 2 pi r. So I will be get cancelled. Finally we get the equation mu naught N square into A upon 2 pi r. So this is the self inductance for the toroid. Ashi number of application tumhala self inductance chi deta aayegi. Okay, so this is a phenomena related about the self inductance. Now next, that is a mutual inductance. Mutual inductance. The mutual inductance bagha. Mutual inductance. Mutual inductance. Okay, तर mutual inductance काय? तर जसं आपण self inductance बघितलं, आपल्याला एक single coil होती, इथं दोन coil असणार आहे, दोन circuit, दोन coil, एक primary coil आणि एक secondary coil. तर अशी एक circuit बघा, this is the coil AC. And the second coil in this way, it upon a load resistance start line. That's with the second coil. But the first primary coil, he secondary coil, number of turns in primary coil N1, secondary coil madhi, number of turns, it create another flux phi 2, it create another flux phi 1, this is the resistance. Okay, but the jazz primary coil bundun current pass kela, I out I1 out current pass kela upon, and the current upon change kurte. तो सेकंड कॉइल मध्ये काय होणार आहे, मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होणार आहे आणि ह्या मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झाला की ह्या कॉइल मध्ये काय तयार होईल, इंड्यूस ईएमएफ क्रिएट होईल. म्हणजे प्रायमरी मध्ये करंट चेंज होतो, प्रायमरी कॉइल मधून करंट चेंज, प्रायमरी सर्किट मधून किंवा प्रायमरी कॉइल मधून करंट चेंज झाला, कॉइल मधून करंट चेंज झाला की सेकंडरी कॉइल मध्ये मॅग्नेटिक फ्लक्स लिंक होतो आणि तो मॅग्नेटिक फ्लक्स चेंज जर झाला तर आपल्याला सेकंडरी कॉइल मध्ये काय मिळतो, इंड्यूस ईएमएफ मिळतो. काय मिळतो, induce EMF. We simply say that that is the aapla ila jo phi 2 milnar hai magnetic flux secondary coil madhe milnar hai, to kona madhe milnar hai, to primary coil madhe milnar hai. So number of turns in secondary coils into change of flux phi 2 is directly proportional to the I1. Okay, but this current in primary coil will be changed, then flux link in the secondary coils, and this flux it changes with respect to time, then we get the induced EMF. So if you remove this proportional sign, add the constant, so N phi 2 is equal to M into I1. So M is called mutual inductance, mutual coefficient of mutual inductance, coefficient of mutual inductance, mutual inductance. So M is equal to N2 phi 2 upon I1. So this is a phenomenon. Now important, that is a relationship between self inductance and mutual inductance. So M is equal to K in bracket L1
into L2. This K is called as a coupling constant. Coupling factor mhanla dela, coupling factor or constant. And this coupling factor is equal to magnetic flux link in second coil. Magnetic flux link first coil divided by second coil divided by magnetic flux link in first coil. Okay, so this is the phenomena related about the mutual inductance. After that we discuss about the next point, that is the application of mutual inductance is a transformer. Now the transformer transformer kya hai, transformer is a electronic device which are used to convert the low AC voltage at high current into high AC voltage at low current and vice versa. Manjis aplela higher EMF to conversion lower EMF madhe karnyasathi taras apan step down ase mhanto ani lower potential cha higher EMF madhe karnyasathi tela mhanto apan step up. So this is the transformer, that is a device which are used to convert the low AC voltage at high current into the high AC voltage at low current. So this is the use of transformer. So now equation of transformer is EMF in secondary coil divided by the ratio of EMF in secondary coil to the EMF in primary coil is equal to number of turns into secondary coils divided by the number of turns in primary coil is equal to current in primary coil divided by the current in secondary coils. This is the transformer ratio. That's one of the transformer ratio or equation of transformer ratio or equation of transformer. Yachyamadhye apan efficiency find karat asto. Efficiency of transformer is equal to output power divided by input power and the output power tumhala mahit aahe ES into IS upon input power primary madhi. So EP into IP. Okay, so this is the equation of efficiency of transformer. After that we discuss about the, that is EMF for the electromagnetic induction for the rotating coil in uniform magnetic induction. So next point is a coil rotating in uniform magnetic field tar baka aplyala mag ida flux jo milto rotating coil cha, this flux is equal to nba into cos theta. Theta is equal to omega t, omega is angular frequency, then phi is equal to nba into cos omega t, where b is a magnetic field induction, a is the area of the coil. So emf is d phi upon dt. So if you take as derivative, then we get nba omega into sine omega t. Cos omega t is take as derivative of cos omega t is omega into sin omega t. So EMF is equal to E naught
sin omega t. E naught is a peak value, and this peak value or maximum value of EMF is equal to n b a omega. Okay, this is the peak value of EMF. If you substitute, now omega is equal to 2 pi, f is a frequency, linear frequency, then this equation can be written as, that is peak value of NBA into 2 pi f. So this is the phenomena related about the coil rotating in uniform magnetic field. Next, it comes up electromagnetic induction हा part समतो इतुम पुढे AC start होतो. मग AC मध्ये आपण पहिलं बघितलंय प्युअर AC रजिस्टर सर्किट, प्युअर AC रजिस्टर सर्किट. मग तुमचं सर्किट लक्षातच असेल, दिस इज रजिस्टन्स आणि याला आपण अल्टरनेटिंग EMF, सो ई इज इक्वल टू ई नॉट साईन ओमेगा टी. ओके, हा आपल्याला इथे EMF मिळतो, करंट मिळतो आय नॉट साईन ओमेगा टी, म्हणजे EMF ई नॉट साईन ओमेगा टी, करंट आय नॉट साईन ओमेगा टी. तर दोन्ही सेम डिरेक्शनला आहे, म्हणून इथं मिळणारा जो फेज आहे, फेज फाय इज इक्वल टू झिरो. मग फेज जर फाय जर झिरो असेल तर इथं मिळणारा पॉवर फॅक्टर जो आहे, पॉवर फॅक्टर, हा पॉवर फॅक्टर मिळतो आपल्याला कॉस फाय इज अ पॉवर फॅक्टर अँड दिस इज इक्वल टू कॉस झिरो इज वन. सो कॉस झिरो इज युअर पॉवर फॅक्टर इन ए प्युअर ए सी सर्किट विल बी वन. नेक्स्ट, दॅट इज प्युअर ए सी सर्किट विथ इंडक्टर, इंडक्टर आता इंडक्टिंग कॉईल घेतो आपण, इंडक्टिंग कॉईल ए सी त्याला आपण जॉईन केलेला, इथून ए सी करंट पास होईल. ओके, EMF करंट विल बी अल्टरनेटिंग करंट विल बी आय नॉट साईन ओमेगा टी मिळतो इथे तुम्हाला, इथे इंड्यूस EMF मिळेल तुम्हाला, दॅट इज ई नॉट कॉस ओमेगा टी, दॅट इज ई नॉट साईन ओमेगा टी प्लस फाय बाय टू, दॅट इज EMF लॅक्स बिहाइंड द करंट, सॉरी करंट बिहाइंड द EMFs. सो इफ यू ड्रॉ द फेज डायग्राम इज हियर, सो EMF इज हियर अँड करंट इन दॅट डिरेक्शन, द अँगल बिटवीन दिस टू इज 90 degree. सो पॉवर फॅक्टर, तुम्हाला इथं पॉवर फॅक्टर, पॉवर फॅक्टर इज इक्वल टू कॉस फाय, फाय विल बी 90 degree, सो पॉवर फॅक्टर विल बी झिरो. आफ्टर दॅट वी टेक एज अ प्युअर कॅपॅसिटिव्ह प्युअर इज प्युअर ए सी सर्किट विथ कॅपॅसिटर, कॅपॅसिटर, कॅपॅसिटरसाठी आपण प्युअर ए सी सर्किट जर घेतलं, दिस इज ए सी सर्किट कॅपॅसिटर. ओके, इथे तुम्हाला करंट EMF मिळेल, ई इज इक्वल टू ई नॉट साईन ओमेगा टी, करंट मिळेल तुम्हाला आय इज इक्वल टू आय नॉट कॉस ओमेगा टी, फेजर डायग्राम तुम्हाला चेंज मिळेल. ओके, सो फेजर डायग्राम इन दिस वे, दिस इज EMF, दिस इज करंट. ओके, ई सी अँगल अगेन 90 degree. सो पॉवर फॅक्टर, पॉवर फॅक्टर दॅट इज कॉस फाय इज अगेन झिरो. बट इम्पॉर्टन्स टर्म्स इन प्युअर एसी सर्किट, आपण जर रजिस्टन्स जर फाईंड केला तर म्हणत इंडक्टिव्ह रिॲक्टन्स, दिस इंडक्टिव्ह रिॲक्टन एक्स इज इक्वल टू इंडक्टिव्ह रिॲक्टन्स, सेपरेटली घेतो मी, ए सी सर्किटमध्ये मिळणारा इंडक्टिव्ह रिॲक्टन्स दॅट इज एक्स सी, दिस एक्स सी इज इक्वल टू ई आर एम एस अपॉन आय आर एम एस, दॅट इज ई नॉट अपॉन रूट टू इंटू आय नॉट अपॉन रूट टू, पीक व्हॅल्यू डिवाइड बाय द रूट टू कॉल एज अ आर एम एस व्हॅल्यू इज इक्वल टू ओमेगा एल ऑर एक्स एल, सॉरी एक्स एल कॅप इंडक्टिव रिॲक्टन्स एक्स एल इज इक्वल ई आर एम एस अपॉन आय आर एम एस इक्वल ई नॉट अपॉन अपॉन आय नॉट अपॉन रूट टू इज इक्वल टू ओमेगा एल अँड ओमेगा इज 2 पाय
F into L. L is a inductance of the coils. Similarly, we find out the capacitive reactance, that is XC, is equal to 1 upon omega C, that is XC is equal to 1 upon 2 pi into C. Okay, so this is a pure AC circuit with capacitor. Pure AC circuit with capacitor. So this is a phenomena related about that. तर बघा आता आपण LCR सर्किट बघूयात. LCR सर्किट इन सिरीज म्हणजे इंडक्टन्स कॅपॅसिटन्स रेजिस्टन्स कनेक्टेड इन सिरीज. इंडक्टन्स कॅपॅसिटन्स अँड रेजिस्टन्स आर कनेक्टेड इन सिरीज. म्हणजे अकरास आपण एक अल्टरनेटिव्ह करंट पास केला आहे. ओके, तर ह्या सर्किटमध्ये जर आपण फेजर डायग्राम जर बघितली, तर आपण आता जे प्युअर ई सी प्युअर रजिस्टर आणि प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किट बघितलं, त्यानुसार आपण जर घेतलं, दिस इज अ ई सी EL and this is ER. Okay, and here again sir, ha resultant E. Okay, tar mag apan ite jar resultant EMF jar baghitla, tar EC apne ita adhar 1 by 1 find kore EL main. Okay, this resultant EMF is equal to, from that circuit E is equal to under root ER square plus EL minus EL square minus EC square. So already we know that ER is equal to I into R, EL is equal to I into XC, XL, Ohm's law, and EC is equal to I into XC. If substitute all these values in that equation, then resultant EMF we get, that is ER I square R square plus I square XL square minus I square into XC square. I will common and take I as outside. So I under root R square plus XL square minus XC square. So E upon I is equal to under root R square plus XL square minus XC square, and this E upon I is called as a resistance offered by the LCR circuit, and tell upon impedance as a month, it is joined by the Z. Okay, E upon I is equal to under root R square plus XL square minus XC square. But you need to XL and XC to value point of shape, XL is equal to omega L and XC is equal to 1 upon omega C. This is a inductive reactance and this is a capacitive reactance. आता जर सर्किट फक्त एल सी असेल, एल सी सर्किट, देन रेजिस्टन्स झिरो, देन एक्स एल मायनस एक्स सी इज इक्वल टू इम्पेडन्स. जर एल आर सर्किट जर असेल, एल आर सर्किट, तर एक्स सी विल बी झिरो, देन आर स्क्वेअर प्लस एक्स एल ट्वेल, रूट आर स्क्वेअर प्लस एक्स एल ट्वेल, दिस इज व्हॅल्यू ऑफ इम्पेडन्स. अँड इफ यू टेक एज द सर्किट ओनली द आर सी, देन XL will be 0, so R square minus XC square, this is the, R square plus XC square, this is the resultant impedance of that circuit. आता इथे आपण जर रेझोनन्स फ्रिक्वेन्सी जर फाइंड आउट केली, रेझोनन्स फ्रिक्वेन्सी फॉर द मॅक्झिमम करंट, ओके, सो I वर्सेस E, सो वी गेट द फ्रिक्वेन्सी फॉर मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी, अँड दिस मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी हॅविंग द मॅक्झिमम करंट FR, the value of this frequency FR is equal to 1 upon 2 pi under root L into C. So this is a resonance frequency in AC circuit. So this is the phenomena related about the AC circuit. Baka apan ha ekdam short madhi, mi fakta formulas baghitli. Karan aplyala yachyavarti barichi numerical solve karayche. Hi numerical solve karayasathi tumchi sagli formula part pahije. ह्या सगळ्या फॉर्म्युल्यावरतीच तुम्हाला काय होतील, न्यूमेरिकल विचारले जातील. एसीवरती एक क्वेश्चन आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनमध्ये दोन क्वेश्चन, असे मॅक्झिमम तीन क्वेश्चन तुम्हाला विचारलेच जातं. मिनिमम दोन किंवा मॅक्झिमम दोन तीन क्वेश्चन याच्यावर ह्या टॉपिक्सवरती असतात. ओके, तर आपण इथं हा टॉपिक थांबूयात. आता इथं ऑलरेडी सी तुम्हाला सेंड केलेलंच आहे. ओके, अगोदर व्हिडिओ बघा, व्हिडिओनुसार कॉन्सेप्ट समजून घ्या आणि नंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. थँक्यू.